नमस्कार. आज आपण दिवाळी फराळासाठी मोहनथाळ कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मोहनथाळाचं साहित्य बघून घेऊ. तर मोहनथाळासाठी इथे आपल्याला 250 ग्रॅम हरभरा डाळ घ्यायची आहे. 250 ग्रॅम वाटीने म्हणाल तर इथे 2 वाट्या डाळ बसते. त्यानंतर 250 ग्रॅमसाठी आपल्याला 200 ग्रॅम साखर घ्यायची आहे. वाटीच्या प्रमाणाने सव्वा वाटी साखर बसते. या प्रमाणाने मोहनथाळ खूप जास्त गोड पण होत नाही आणि खूप जास्त फिका पण होत नाही. त्यानंतर मोहनथाळासाठी इथे आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर 1 वाटी इथे दूध घेतलेलं आहे. 1 वाटी म्हणजे 125 एम-एलची 1 वाटी आहे. त्यानंतर इथे 1 वाटी आपल्याला मेल्ट केलेलं तूप घ्यायचं आहे आणि साखरच्या पाकासाठी 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे सर्व माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला हरभरा डाळ भाजून घ्यायची आहे. तर डाळ भाजायच्या आधी आपल्याला ओल्या कापडावरती ही डाळ पुसून घ्यायची, म्हणजे त्यातील डस्ट सर्व निघून जाते आणि नंतर आपल्याला डाळ डाळ भाजायला घ्यायची आहे. डाळ अगदी आपल्याला स्लो फ्लेमवरती भाजायची आहे आणि डाळीचा वास येईपर्यंत आणि हलकी होईपर्यंत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. इथे अगदी व्यवस्थित अशी डाळ भाजून तयार झालेली आहे. त्यानंतर डाळ भाजून झाल्यानंतर सुती कापडावरती अशी या पद्धतीने पसरवून ठेवायची, म्हणजे त्याला वाफ सुटत नाही आणि लवकर डाळ थंड होते. इथे डाळ थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी रवा टेक्स्चरवरती ही दळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. खूप जास्त जाड पण नाही आणि खूप जास्त बारीक पण आपल्याला ही डाळ दळायची नाहीये. त्यानंतर ज्या वाटीने आपण तूप घेतलेलं होतं त्याच तुपातले आपल्याला 3 चमचे तूप डाळीच्या पिठामध्ये घालायचे आहे आणि मोहन द्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरचंच हे तूप आहे. खूप जास्त गरम केलेलं किंवा कोमट तूप नाहीये. त्यानंतर जे दूध घेतलेलं आहे त्या दुधातील आपल्याला 3 चमचे दूध घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला पिठाला अगदी चोळून-चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सर्व पिठाला व्यवस्थित चोळून झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने या जाड छिद्रांची चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीने एकदा पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे जे मोहन आहे ते सर्व पिठाला एकसारखं लागलं जातं आणि गुठळ्या निघून जातात. चाळणीने पीठ चाळल्यामुळे पिठातील गुठळ्या निघून जातात. त्यानंतर आपण जे तुपाचं आणि दुधाचं मोहन दिलेलं आहे पिठाला, ते पिठाला सर्वदूर एकसारखं लागलं जातं. म्हणून चाळणीने चाळण्याची प्रोसेस नक्की फॉलो करायची आहे, स्किप करायची नाही. पीठ चाळून झाल्यानंतर जे शिल्लक राहिलेले डाळीचे जाडसर असे कण आहे, ते तुम्ही भाजणीच्या डाळीमध्ये घालू शकता किंवा पुन्हा मिक्सरला फिरवून याच पिठामध्ये टाकू शकता. इथे सर्व पीठ गाळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पीठ भाजण्यासाठी 1 वाटी तूप घालायचं आहे. जेवढं आपण तूप घेतलेलं होतं ते सर्वच तूप आता आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तूप तापल्यानंतर तयार केलेलं पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना चमच्याने अगदी एकसारखं हलवायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी. त्यामुळे पिठाला एकसारखा रंग येतो आणि पीठ खाली करपत सुद्धा नाही. पीठ जसं-जसं भाजलं जाईल तसं-तसं ते हलकं होत जाईल, फसफसेल, म्हणजे आपलं पीठ अगदी व्यवस्थित भाजलं जात आहे आणि जसं पीठ भाजण्यात येईल तसा पिठाचा हलकासा तांबूस रंग होईल, म्हणजे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता जसं-जसं पीठ भाजण्यात आलं तसं-तसं पीठ फसफसून वर आलेलं आहे, हलकं झालेलं आहे आणि पिठाचा हलकासा तांबूस रंग झालेला आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता पीठ भाजून झालेलं आहे त्यानंतर आता आपण दूध यामध्ये टाकायचं आहे. तर दूध टाकताना आपल्याला एकचदा सर्व दूध टाकायचं नाही, थोडं-थोडं करून टाकायचं आहे. तर एका हातामध्ये दूध घ्यायचं आणि एका हातामध्ये चमच्याने या पद्धतीने मिक्स करत जायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित मिक्स होतं. ही प्रोसेस करताना अगदी सांभाळून करायची आहे, जेणेकरून आपल्या हातावरती वाफ येणार नाही. तुम्ही जर अर्धा किलो किंवा 1 किलोच्या प्रमाणात मोहनथाळ बनवत असाल, तर दुधाऐवजी पाण्याचा वापर करा, म्हणजे मोहनथाळ जास्त दिवस टिकतो.
त्यानंतर राहिलेलं सर्व दूध यामध्ये घालायचं आहे आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ इथे फसफसलेलं असतं, त्यामुळे आपल्याला थोडं-थोडं करून दूध घालायचं आहे. कारण दूध घातल्यानंतर या पद्धतीने गोळा जमायला लागतो, म्हणून थोडं-थोडं करूनच दूध घालायचं आहे. पिठाला तूप सुटेपर्यंत हे पीठ एक 5 मिनिटांसाठी आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सुटल्यानंतर हे पीठ गॅस बंद करायचा आणि हे पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे डाळीच्या मिश्रणाला सर्वदूर तूप सुटल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. डाळीचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर एका पॅनमध्ये साखर घालायची आहे. तर 1/4 वाटीला आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. साखरेच्या पाकाला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे साखरेच्या पाकात जी कच असते ती निघून येते आणि पाक स्वच्छ होतो. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने दूध टाकल्यानंतर ही जी कच वरती आलेली आहे ती काढून घ्यायची आणि पाक स्वच्छ करून घ्यायचा आहे. मोहनथाळासाठी इथे आपल्याला 1 तारी पाक करायचा आहे. पाक तयार करत आल्यानंतर इथे 2 ते 3 वेलची घालायची. तुम्ही वेलची पूड सुद्धा घालू शकता. खूप जास्त घट्ट पाक केलेला असेल तर मोहनथाळ कडक होऊ शकतो. म्हणून आपल्याला 1 तारीच पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता 1 तारी पाक तयार झालेला आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हा पाक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. साखरेचा पाक थंड होतोय तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये मोहनथाळ सेट करायचा आहे, त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे. भांड्याला तूप लावून झाल्यानंतर आता खाली भांड्याच्या बेसला आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे, म्हणजे तो भाग आपला मोहनथाळ काढल्यानंतर वरती येईल. तर इथे टरबूजाच्या काही बिया आणि काजूचे तुकडे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट येथे घालू शकता. राहिलेले ड्रायफ्रूट आपण आता डाळीच्या मिश्रणात टाकून घेणार आहे. थंड झालेल्या डाळीच्या मिश्रणात आता आपण जो कोमट राहिलेला पाक आहे तो टाकायचा आहे. पाक कोमट असतानाच आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. तर इथे आपण चाळणीने आधी चाळून घेतलेला आहे, म्हणजे जे वेलचीचे तुकडे आहेत ते सुद्धा निघून येतील. साखरेचा पाक गाळून झाल्यानंतर सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. डाळीचं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. फक्त साखरेचा पाक आपल्याला हलका गरम ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता डाळीचं मिश्रण आणि साखरेचा पाक अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. जसं हे मिश्रण थंड होत जाईल तसं घट्ट होत जातं. त्यानंतर आता हे सर्व मिश्रण आपल्याला तूप लावून घेतलेल्या भांड्यामध्ये घालायचं आहे. सर्व मिश्रण भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर आता हे भांडं आपल्याला अर्ध्या तासासाठी रूम टेम्परेचरवरती ठेवायचं आहे. त्यानंतर फ्रिजमध्ये तुम्ही ठेवू शकता. इथे एक रात्रभर आपण फ्रिजमध्ये ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रिजमधून काढल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी हे वर काढायचं आहे. म्हणजे मोहनथाळ थोडासा लूज होतो. त्यानंतरच आपल्याला या पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सर्वात आधी आपल्याला साईडच्या कडा लूज करून घ्यायच्या आहे, म्हणजे तो बाहेर येण्यासाठी मदत होते. त्यानंतर प्लेटवरती या पद्धतीने ठेवायचं आहे आणि टॅप-टॅप करून त्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. त्यानंतर आता सुरीने आपण वड्या पाडून घेतलेल्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी दाणेदार असा तयार झालेला आहे.
बेसनाच्या पिठाने तयार केलेला असेल तर तो टाळूला वरती खाताना चिटकतो. या पद्धतीने तयार केलेला असेल तर माव्यासारखं टेक्स्चर येतं आणि खाताना सुद्धा छान लागतो. तर या पद्धतीने एकदा मोहनथाळ करून बघा. जास्त प्रमाणात बनवत असाल तर दुधाऐवजी पाण्याचा वापर करा म्हणजे जास्त दिवस टिकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.